शहरीकरण ज्या झपाट्याने वाढत आहे, अवकाळी पाऊस, एवळी पाऊस, गारपीट, याला नेमकं उत्तर काय? वाढवण बंदला विरोध, मुंबई दिल्ली कॉरिडॉरला विरोध, ठाणा बोरिवली टनेलला विरोध, म्हणजे तंत्रज्ञानच मूळ गाभा असेल आणि तो मानवी चेहरा असलेला तंत्रज्ञान, ही जर आमच्या महाराष्ट्राची अपेक्षा असेल तर मला अजून हा प्रश्न सुटत नाही. प्रश्न पडलेला आहे की महाराष्ट्रात याचा विचार करणारा विभाग कुठला, अधिकारी कुठला, मंत्री कुठला. शहरीकरण ज्या झपाट्याने वाढत आहे, आज 40-41% शहरीकरण अधिकृत आकडा सांगतोय, पण प्रत्येक शहराला लगत असलेला जिल्ह्याचा किंवा ग्रामीण भाग हा हळूहळू कधी कधी अधिकृत कधी कधी अनधिकृत, पण त्या पद्धतीचा त्या शहराचा एक्सटेंडेड आर्म बनलाय. भले तो कर रूपाने त्या महानगरपालिकेत असेल नसेल, पण शहरांनी आपली व्याप्ती वाढवायचं काम अतिवेगाने केलंय आणि बरोबरीने ग्रामीण भागातल्या अर्थव्यवस्थेचा किंवा महाराष्ट्राचा अर्थव्यवस्थेचा कणा असलेला कृषी विभागाला समोर दररोज समस्या येत आहेत. काही आपण डोळ्याने पाहतोत की येणार आहे ते माहिती होतं, काही येणार आहेत याची कल्पनाच नसते. आणि त्यामुळे अवकाळी पाऊस, एवळी पाऊस, गारपीट, याला नेमकं उत्तर काय? पंचनामे करा आणि मदतीचा प्रयत्न करा, ते तर केलंच पाहिजे, पण या सगळ्यावर समाधानकारक उत्तर शोधण्यामध्ये महाराष्ट्राला अजूनची आक्रमक पावलं उचलावी लागतील, ज्याला तंत्रज्ञानाची जोड असल्याशिवाय पर्याय नाही. अर्थव्यवस्थेला आपण त्या ठिकाणी बघू तर ज्या पद्धतीने $1 trillion आपण एक हेतू डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्राने पुढे जायचं ठरवलं असलं तर त्या सगळ्या व्यवस्था चोख, भ्रष्टाचार विरहित, प्रामाणिकपणे चालण्यासाठी ह्युमन, त्याला आपण तो अप्रोच कमी करून तंत्रज्ञानावर आधारित केलेल्या व्यवस्थेतला भ्रष्टाचाराचा समूळ नायनाट केला पाहिजे, हाही विचार समोर येतो आहे. आजही तो वाद चालूच आहे की पर्यावरणाचं संरक्षण की विकासाचं गाडं, आणि म्हणून ज्या पद्धतीने वाढवण बंदला विरोध, मुंबई दिल्ली कॉरिडॉरला विरोध, ठाणा बोरिवली टनेलला विरोध, या सगळ्यातला मूळ गाभा जो आहे तो पर्यावरणाला पूरक ठेवून विकासाची गती करण्यासाठी ज्ञान, ते रिअल टाइम डेटा आधारित, प्रत्यक्ष वस्तुस्थितीवर आधारित, प्रत्यक्ष परीक्षणावर असलेलं, याला सुद्धा तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. आणि मग अशा अनेक विषयांवर विचार केल्यावर लक्षात येतं की जर तंत्रज्ञानावर आधारित विकास, तंत्रज्ञानाने विचार करूनचा विकास, तंत्रज्ञानाच्या कार्यपद्धतीवरचा विकास हे जर करायचं असेल तर या महाराष्ट्रात तंत्रज्ञान किंवा आय टी किंवा टेक्नॉलॉजी याचा विचार करणारा वेगळा विभागच नाही आहे. डॉक्टर साहेब, आपण एका प्रतितयश डॉक्टर म्हणून महाराष्ट्राला, देशाला आपली ओळख आहे. तो काळ गेला की ज्या वेळेला प्रत्यक्ष हाताने आपण एखाद्याच्या बुबुळाचं किंवा डोळ्याचं ऑपरेशन करत होतो, आणि तंत्रज्ञानाने तर आता रोबोला किंवा मशीनला विना हात लावता त्या पद्धतीचं, आणि काही अंशी तर बिना डोळ्याला सुद्धा स्पर्श करताना लेझरने त्या ठिकाणी शस्त्रक्रिया करण्याच्या तंत्रज्ञानाला विकसित केलेलं आहे. एका मशीनच्या उद्घाटनाला मला जाण्याची संधी मिळाली जी भारतात पहिल्यांदा आली असं म्हटलं गेलं, मला त्याची कल्पना नाही. केनिया हॉस्पिटलला ती मशीन आलेली आहे, सांताक्रूज पश्चिमला. म्हणजे तंत्रज्ञानच मूळ गाभा असेल आणि तो मानवी चेहरा असलेला तंत्रज्ञान, ही जर आमच्या महाराष्ट्राची अपेक्षा असेल तर मला अजून हा प्रश्न सुटत नाही. प्रश्न पडलेला आहे की महाराष्ट्रात याचा विचार करणारा विभाग कुठला, अधिकारी कुठला, मंत्री कुठला, आणि त्याबद्दलचं मूलभूत चिंतन करणारं चिंतन वार्षिकांकासारखं अन्य कुठलं, मासिक कुठलं.